कृपा करीलच नाही सांगता येत. ज्ञानोबाऱ्या देखील एखाद्या, आता ज्ञानोबाऱ्यांचं आईचं अंतःकरणी मान्य आहे, पण कधी कधी तिथपर्यंत आपली हात पोहोचत नाही. अनेक भक्त आहेत, अनेक आरोळ्या ठोकणार येतं. बरं, बाकीच्या कल्लोळामध्ये आपला आवाज जाईलच तिथं, कसं नाही, शक्य नाही होत असं. आपली हाक एखाद्या वेळेस ज्ञानोबाऱ्यापर्यंत पोहोचणारही नाही. पण एक गोष्ट आहे, आपण हाक मारली की तात्काळ धावून येणारी कोणी? ज्ञानेश्वरी. देवाकडे जायचं नाही, आपल्याला देवाची आराधना करायची नाही. आता एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये ज्ञानोबाऱ्यांपर्यंत आपली आरोळी पोहोचते का नाही माहित नाही, पण ज्ञानेश्वरीपर्यंत आपली आरोळी पोहोचते. मग जर आपण ज्ञानोबाऱ्यांना पण बाजूला ठेवू, देवालाही बाजूला ठेवू आणि ज्ञानेश्वरीला आलो. नाही कळत आम्हाला ज्ञानेश्वरी, सुरुवात करू आजपासून. मग आजचा संकल्पच करू की बस ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय बाकी कुठलंच काम करायचं, झोपायचंच नाही दिवसभरात. सकाळी काय आपल्या मागे कामं असतील, ठीक आहे, पण एक गोष्ट की मला ज्ञानेश्वरीला लेखाजोखा द्यायचा आहे माझ्या दिवसभराचा. मी काय काम केलंय. मी आज म्हणजे ओळखोटीवर आता झोपलो संध्याकाळी, उशी डोक्याला घेतलेली, ती उशी नाही, साक्षात ज्ञानेश्वरी आली आणि माझं मस्तक ज्ञानेश्वरीने तिच्या डोक्यावर घेतलेले. ज्ञानेश्वरी तिच्या हाताने माझं मस्तक कुरवाळते, तिचे हात माझ्या केसामध्ये, ती कुरवाळते आणि ती विचारते, बाळा तू दमला की काय रे? या संसारामध्ये अनेक दुःख आहेत, हिमालयासारखे दुःख आहेत, रोजच्या रोजचं तुझं धावपळीचं जीवन आहे. अशामध्ये तू माझी आठवण करतो, अशामध्ये तू मला शरण आलेला आहेस. नक्कीच मी तुझी काळजी होते. ज्ञानेश्वरी आपली काळजी होते. तितक्या तन्मयतेनं आपण ज्ञानेश्वरीकडे केलं पाहिजे. नाही कळत आम्हाला, नाही कळत. एक साधू महाराज होते, असाच आश्रम लांब होता त्यांचा आळंदीपासून. आळंदीपासून लांब आश्रम. मग एक महाराजाकडे 8-10 वर्षाचा शिष्य आलेला होता. महाराजांनी शिष्य गावामध्ये प्रदक्षिणा करायला गेले, जरा चक्कर मारू म्हटले, येऊ फिरून. पुढे आपल्या फुटवाले धर्मशाळेच्या समोर बोर्ड लागलेला होता, या ठिकाणी वेदांताची महाचर्चा चालू आहे. महाराजांना वाटलं आपल्या शिष्याला घेऊन जावं आतमध्ये. 2 जण बसले स्टेजवरती, भले भले मोठी मंडळी आहेत, त्यांचं ते वेदांताची चर्चा सुरू आहे. इतकी सखोल आणि गंभीर चर्चा सुरू आहे. महाराज बघतायत, तो शिष्य पण बघतोय. चर्चा खूप चाललेली, 1-1.5 तास झालं महाराजांचं श्रवण झालं. पण का कोण जाणे चर्चा संपत असताना महाराजांना असं वाटू लागलं की ही जी लोक चर्चा करतात ही जरा वरवर चर्चा करतात, आणखी याच्यापेक्षा सखोल चर्चा व्हायला पाहिजे, आणखी याच्यापेक्षा सिद्धांताबद्दलच त्यांनी खोलवर बोलायला पाहिजे, पण हे लोक जरा वरवरच बोलतात. मग तिथले जे आयोजक होते साधू महाराजांनी विचारले, म्हटले बाबा चर्चा फार सुंदर आहे म्हटले, पण याच्यामध्ये आम्हाला सहभाग घेता येईल का? त्यांनी सांगितलं नाही, आता आजचा तर दिवस संपला, उद्याचा दिवस आहे म्हटले, आणि आता ते जे चर्चासत्राची जी नावं आहेत ती संपूर्ण झालेली आहेत. आता तसं त्यांच्या जागेवर तुम्हाला कोणी संधी देईल असे काही लोक नाहीत म्हणले, ही चर्चाच करणारे लोक आहेत. त्याच्यामुळं भविष्यात कधीतरी नाही म्हटले, थोडी संधी दिली तर. ते म्हटले ह्या तर संधी मिळणार नाही, पण पुढच्या आठवड्यात या परत वेदांताची अशीच महाचर्चा होणार आहे या ठिकाणी. पुढच्या आठवड्यात आली की आपण बघू. तुम्ही बोलणार आहेत का? तुमचं नाव सांगा. त्यांनी सांगितलं मी नाही, हा माझा शिष्य बोलणार आहे म्हटले. अहो म्हटले काय, तिथं 80 वर्षाचे 75 वर्षाचे हे मोठे मोठे वेदांती माणसे हे चर्चा करतायत, महाराज लोक आहेत हे चर्चा करतायत, तुम्ही या वर्षाला म्हणजे त्या चर्चेतलं गांभीर्य घालवण्याचं काम चाललंय म्हणजे तुमचं. नाही, या मुलाला नाही जमणार. नाही, हा बोलेल म्हटले, बोलू द्या, माझी विनंती आहे म्हटली तुम्हाला, म्हणजे तुमच्या चर्चेची गरिमा हा सांभाळेल, काय अडचण नाही. ठीक आहे, मग नाव वगैरे दिलं. पुढच्या आठवड्यात यायचं ठरलं. महाराज तिथून आले आश्रमावरती आणि त्या मुलाला घेतलं. आता त्यांना तिथल्या चर्चेचा अंदाज आलेला होता, कशा पद्धतीने चर्चा चाललेली. मग त्यांनी त्या विद्यार्थ्याला असं म्हणजे सुरुवातीपासून शिकवायला सुरुवात केली, कशा पद्धतीनं बोलायचं, मग तिथं काय बोलायचं, कुठले प्रमेय, कुठले सिद्धांत मांडायचे, अगदी हातवारी कुठं करायची, कुठं विनोद करायचा, कुठं मिस्किल बोलायचं. इतकं म्हणजे 8 दिवसात तो असा तयार करून घेतला, जसं आपल्याकडे आता चाललंय ना कीर्तनाचं. असं कोण सांगत नसतं कीर्तनाचं, पण महाराज सांगतात बारकावे. तुमचे मी बऱ्याच जणांचे व्हिडिओ पाहिलेत, आता माझे चेहरे लक्षात नाहीत कोणाचे पाहिलेत तर, पण फार सुंदर कीर्तन, तुम्ही फार सुंदर बोललात. छोटेच आहेत तुम्ही, काय आणखी तुम्हाला त्याच्यातली समज नाही,
पण तरी सुद्धा महाराजांनी चांगले प्रयत्न केलेले, खूप चांगले प्रयत्न केले. तसं महाराजांसारखंच त्या महाराजांनी पण प्रयत्न केले. रोज चालू त्यांची अशी रंगीत तालीम झाली. त्याला बोलायला लावला, अस्खलित बोलू लागला तो. चर्चेचा दिवस उजाडला आणि मग महाराज त्या दिवशी घेऊन निघाले. आता तिथं अगोदर गर्दी झालेली. त्या संयोजकाला म्हटले आमचं नाव दिलेलं आहे, आम्ही आलो. त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुमचं आता ही चर्चा ह्या लोकांची संपल्याच्या नंतर तुम्हाला चान्स मिळेल, लगेचच्या लगेच मिळणार नाही, आणि ते पण वेळ राहिला तर मिळेल. महाराज म्हणजे ठीक आहे, काय अडचण नाही, पण द्या बरं का म्हणजे थोडासा वेळ. हो म्हणजे काय अडचण नाही. झाली चर्चा सुरू. आणखी तशीच गंभीर सखोल चर्चा. सर्वांचं बोलून झालं. अगदी उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या महाराज लोकांची चर्चा पार पडली. आणि मग त्या संयोजकांनी सर्व महाराज लोकांना विनंती केली, तिथल्या वेदांती मंडळींना विनंती केली. म्हटले एक विनंती आहे, म्हटले ह्या महाराजांचा एक छोटासा विद्यार्थी बोलणार आहे, एक 10-15 मिनिटं त्याचं आपल्याला कौतुक म्हणून ऐका. म्हटलं ठीक आहे, आता कौतुक म्हणून ऐका, काय अडचण नाही. सर्व परत बसले, परत चर्चा सुरू. आम्ही ते विद्यार्थ्याला उभं केलं. काय तो बोलू लागला. त्याला वेदांत काय माहित नाही, त्याला सिद्धांत काय माहित नाही, त्याला शास्त्र काही माहित नाही. त्याला गुरुजीने सांगितलं ना, त्याला संकल्प करून गेलेला आहे तो. आता तिथं त्याचं बोलणं सुरू झालं की का अस्खलित वेदांत, जे वेदांती होते का ती तर त्याने तोंडात बोट घातले. अरे हे आपल्याला कसं सुचलं नाही म्हटले. हा सिद्ध याच्या जवळून गेलो म्हटले, पण हा लक्षात नाही आला माझ्या. आणि मला हेच बोलायचं होतं, कसं सुचलं नाही. काय बोलतोय, काय काय त्याचे विनोद, म्हणजे असं मिस्किल बोलायचा तो, प्रासंगिक विनोद करायचा, परत खोलवर घेऊन जायचा तो. चर्चा करत असत, खोलवर चर्चा करायची. असं भारावून टाकलं त्याने वातावरण. यांना काय म्हणजे हे 80-85 वर्षाचे हे वेदांती असे स्तब्ध झाले, त्यांना सुचायला तयार नाही. त्याला 15-20 मिनिटं बोलण्यासाठी चान्स दिला होता त्यांनी. 1 तास त्याचं ठरूनच 1 तासाचं झालं त्याचं. बस त्यांनी चर्चा थांबवली. त्या हॉल मधल्या सर्व साधू लोक, ते महाराज लोक उभे राहिले, टाळ्या वाजवले. अगदी त्याचं कौतुक केलं. कोण त्याला उचलून घेऊ लागलं, कोण त्याचा आलापाला घेऊ लागलं. काय सुंदर बोलला बाळा, काय सुंदर बोलला बाळा. त्याला काहीच माहित नाही की काय ही सखोल चर्चा आहे का, काय आहे का, काही माहित नाही. पण ह्या साधूला माहित होतं ना बाकीच्या, की ही यांनी किती गंभीर चर्चा केली. तसंच ज्ञानेश्वरीच्या बद्दल आम्हाला ज्ञानेश्वरी कळत नाही, नाही कळत, नका कळू दे. पण ज्या दिवशी आपण ज्ञानेश्वरी वाचनाचा संकल्प करू ना, त्या दिवशी देवता आपल्या शेजारी असतात. मोठे मोठे साधू संत आपल्या शेजारी येऊन बसलेले असतात, आणि आपण संकल्प करायचा. बस काय नाही, येईल तसा बोल, मोडक तोडक त्याच्यावर आपण चिंतन चालू आहे आपलं. आणि मग हे आपल्या भोवताली बसलेले, अदृश्य रूपाने बसलेले, आपल्याला दिसत पण नाहीत, मग ते आपल्याला डोक्यावर जातात. त्याच्यासाठी संकल्प दृढ करायचा. बस मला कळत नाहीत ज्ञानेश्वरी, पण माझ्या शेजारी जे बसलेले आहेत, अदृश्य रूपाने काही साधू संत, काही देवता बसलेले आहेत, ज्ञानेश्वरी ऐका. आपण संकल्प केला की ते लोक हजर आहेत. फक्त आपण संकल्प करायचा की मला आता उद्या सकाळी 9 वाजता, अहो इथं गर्दीच असते त्यांची, मला उद्या सकाळी 9 वाजता ज्ञानेश्वरी वाचन करायचं. असा रात्री संकल्प केला की बस साधू संत जे ज्ञानेश्वरीचे भोक्ते, ज्यांना ज्ञानेश्वरी म्हणजे तिथं मग रघुनाथ गुरुजी परभणीकर येऊन बसलेले असतील, तिथं दादा महाराज साखरे आलेले असतील, आता हे तर मामासाहेब आलेले असतील, ही सर्वच मंडळी आलेली असेल. आणि त्याच्यात आपली ज्ञानेश्वरी, आपल्याला माहिती आहे आपल्याला काही येत नाही, तोडके मोडके शब्द आहेत आपले, पण त्यांना माहिती ना हे शब्द सामान्य नाहीत. ती आपल्याला डोक्यावर घेतील, ती आपल्याला डोक्यावर घेऊन नसतील. मग आपल्याला सामान्य जनाने डोक्यावर घेऊन नाचायला पाहिजे का ह्या मोठ्या मोठ्या संतांनी घेऊन नाचायला पाहिजे आपल्याला संतांनी? मग त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी, दृढ भाव धरायचा, त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी वाचायची, संकल्प करायचा. नाही मला ज्ञानेश्वरी आता आपण बोललो की ज्ञानेश्वरी मोक्ष देणारी, जो जे मागल ते ज्ञानेश्वरी पुरवते, ते देते. ज्ञानेश्वरीमध्ये काय नाही, आपण आता चर्चा केली की ज्ञानोबा यांनी प्रत्येक विषयाची ज्ञानेश्वरीमध्ये चर्चा केलेली. बरं, सृष्टीच्या बद्दल ज्ञानोबा यांनी चर्चा, म्हणजे प्रत्येकाला जे साहित्यिक लोक आहेत त्यांना पण ज्ञानेश्वरीची गोडी वाटावी असं अद्भुत रसायन ज्ञानेश्वरीमध्ये नाही का? काय म्हणजे असं आता आपण साहित्य सोने याच्या खाणी,
उघडे विदेशीच्या यक्षिणी विवेक वल्लीची लावणी होऊ देसी. काय नाही ज्ञानेश्वरीमध्ये. चंद्र नावाचं ते ज्ञानेश्वरीच्या संबंधानं बोलताना ज्ञानेश्वरीमध्ये म्हणजे दृष्टांत पद्धती दोन येतात. एक दीप दृष्टांत आहे आणि एक चंद्रिका दृष्टांत आहे. तर ज्ञानेश्वरीमध्ये दीप दृष्टांतापेक्षा चंद्रिका दृष्टांताची फार गर्दी आहे. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवर असं चंद्राचं चांदणं विलसते, तो प्रकाश, शीतलता आहे. ज्ञानाच्या बद्दल असं बोललं जातं की तेज, अग्नीसारखं धगधगतं, प्रखर अशी ज्ञानाच्या संबंधाने हे शब्द वापरले जातात. पण ज्ञानोबारायचं जे ज्ञान आहे ना ते शीतल आहे, अंतकरणाला असा हात घालतं, सहज सहज गुदगुल्या करते अशी शीतलता आहे ज्ञानेश्वरीमध्ये. त्या अशी म्हणजे काही काही दृष्टांत देतात नाही. आता ते कल्पनाच म्हणजे इतक्या मोठ्या आहेत त्याच्याबद्दलच नाही का. ज्ञानोबा कधी कधी असं बोलतात, 8व्या अध्यायात लिहिली होती, पिकलिया सुखाचा परिमळ, निवालिया अमृताचा कल्लोळ. आयसा सरळ आणि गोड बोलीला ज्ञानोबा बोलतात. काय म्हटले? पिकलिया सुखाचा परिमळ. आता सुख पिकावं लागतं. सुख काय कल्पना आहेत ह्या, आणि ह्या कल्पना फक्त ज्ञानोबाच करू शकतात. इतर कोणाच्याही डोक्यात ह्या कल्पना येतच नाहीत, येणारच नाहीत. का? कारण हे कल्पना सुचायला पण ज्ञानोबारायांचं हृदय लागतं. हे पिकलिया सुखाचा परिमळ. सुख म्हणजे काय, त्याचा परिमळ म्हणजे काय, त्याचा सुगंध नाही का. परिमळ सुख पिकायचं म्हणजे कच्चं सुख पण असतं बरं का, नंतर पिकलेलं सुख, मग त्याचा परिमळ. निवालिया अमृताचा कल्लोळ. हे अमृताचं घर्षण करून काढलेलं अमृत हे. त्यावेळेस 14 रत्न निघाले ते, त्यावेळेसचा विषय तो. मग ते घर्षणामध्ये तापत गरम होतं, ते गरम गरम अमृत नाही म्हणजे निवालिया अमृताचा कल्लोळ. असे अनेक. आता आपण किती म्हणजे नाही का, आपण तर त्याच्यातले साधक आहेत ज्ञानेश्वरीच्या. काय आपल्याला थोडस कळावं, एखाद्या हो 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 हो. आता ते चंद्राच्या बद्दलचं वर्णन आहे, त्याच्यानंतर स्वर्ग लोकातलं वर्णन ज्ञानोबाराय करतात, त्याच्यानंतर आपलं मोदिनीचा विषय ज्ञानोबाराय छेडतात नाही का. का कमळावरी भ्रमर पाय ठेविता हळूवार कुचिंबिल केशरिया. म्हणजे त्याच्याबद्दलची पण ज्ञानोबा किती सखोल अनेक ज्ञानोबांनी केलेली आपल्याला ज्ञानोबारायांना की काय नाही, फक्त आम्हाला ज्ञानेश्वरीच्या सतत सहवासात ठेवा नाही का. ज्ञानेश्वरीचा सहवास घडला पाहिजे. आम्ही आळंदीत आलो, पूर्वजन्माचे काही पुण्य असेल आमच्या माहीत नाही, पण तुमच्या आश्रयाखाली ठेवा. आपण आश्रित पण छुरीचा आश्रित. ज्ञाननिष्ठेच्या मार्गाने आत्मप्रकाशाच्या मंदिरात प्रवेश केलेले ज्ञानोबाराय. मग ती वैराग्याची निष्ठा असेल, ती नामाची भक्तीची निष्ठा असेल, निष्ठा ठेवून जर आपण ह्या मंदिरामध्ये प्रवेश केला तर मग हे सध्या आपलं जीवन कसं आहे, अंधारमय जीवन आहे. होतो अज्ञानाच्या अंधारा वसंतीत जन्म वहारा, तो आत्मप्रकाश मंदिर आणतो. आणि आत्मप्रकाशाच्या मंदिरात प्रवेश ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपल्या दाही दिशा उजळल्या जातील, तोपर्यंत नाही. आत्मप्रकाशाच्या मंदिरात संतांनी प्रवेश केलेला आहे, पण आपल्या हिताचा कळवळा म्हणून ते आपल्यासाठी झोकून दिलं सर्वसामान्यासाठी की नाही, तुमचा उद्धार झाला पाहिजे, तुम्हाला माझ्या ज्ञानाची ज्ञानगंगा ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, असा ज्ञानोबारायांच्या अंतःकरणातला भाव आहे. आणि जी गंगा वाहते ज्ञानोबारायांची, त्या गंगेत आपल्यालाही अवगाहन करता आलं पाहिजे, त्या गंगेत आपल्यालाही अवगाहन करता आलं पाहिजे, आपलं जीवन शुद्ध झालं पाहिजे. तर सांगायचं तर भरपूर आहे. आज ज्ञानेश्वरी जयंती, आपलं सुरुवातीला घालत आपण जो विषय बोललो की जर ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांनी निर्माण केलीच नसती तर आपल्या उद्धाराची काळजी करणारं ह्या जगात कोणीही नसतं, झालंच नसतं. अर्थात आपल्या उद्धाराची काळजी ज्ञानोबारायांनी केली, आपल्या संत परंपरेने प्रत्येक संतांनी हेच केलं. ज्ञानोबा सुरुवातीला वारकरी संप्रदाय नव्हता का, होता वारकरी संप्रदाय, पण तो सनातन पद्धतीनं त्याच्या पद्धतीनं चालायच्या, त्याच्या वाटा अशा मर्यादित होत्या. तिथं जायचं म्हणजे काय सर्वसामान्यांना प्रवेश नव्हता, काही एखाद्याने वैकुंठाला जावे असं होतं, काहीतरी साधना करायची मगच वैकुंठाला जायचं. पण ज्ञानोबारायांनी
मुक्तीचं अन्न घातलं बस महाक्षत्र जयाने घातली जयाने घातली मुक्तीची गवादी मिळाली निमांती